कोई नहीं गिरा बारे थाली रहे करे तो कोई ना नहीं होय ना जब तक अभी नहीं हार का तो ज्यादा
वो नहीं बनेगा रात एक हाथ हमें बैठने को जगह मिल नहीं रही येतील आहे होती मी गाव खाली ते आता गावाला आणि ते चिन्हात लागतं छोटे मोठे यूट्यूब भरा ना छोटे मोठे
हो